वेलकम फ्रेंड्स, MPC नोट या यूट्यूबवरच्या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे. त्यामध्ये जो 24 क्वेश्चन आहेत जे सर्वच परीक्षामध्ये विचारले जातात आणि हे आपल्याला पाठच पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही जो वेळ देणार आहे ते तुमचा वायाला जाणार नाही याची दखल घेतलेली आहे मित्रांनो. तर पहा मित्रांनो, पहिला क्वेश्चन आहे, समाज स्वास्थ्य हे मासिक कोणी सुरू केलं? पर्याय आहेत धो कर्वे, दुसरं आहे महात्मा फुले, तिसरं आहे छत्रपती शाहू महाराज, चौथा आहे धोंडो केशव कर्वे. याचं जे उत्तर आहे तर ते आहे पहिलं धो कर्वे. त्याच्यानंतर दुसरा क्वेश्चन पहा मित्रांनो, डिस्परेट क्लासेस मिशनची स्थापना कुणी केली? तर पर्याय बघा, विठ्ठल रामजी शिंदे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धोंडो केशव कर्वे, महात्मा ज्योतिबा फुले. त्याचं जे योग्य उत्तर आहे ते विठ्ठल रामजी शिंदे आहे. पुढचा क्वेश्चन पहा मित्रांनो, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? पर्याय बाळशास्त्री जांभेकर, जगन्नाथ शंकर शेठ, डॉक्टर भाऊ दाजी लाड, दादोबा पांडुरंग. याचं जे उत्तर आहे ते आहे जगन्नाथ शंकर शेठ. चौथा क्वेश्चन पहा मित्रांनो, गोपाळ हरी देशमुख यांनी लोकहितवादी या नावाने डॅश या साप्ताहिकातून लिखाण केले. पर्याय प्रभाकर, दुसरा आहे दर्पण, तिसरा आहे सुधाकर, चौथा आहे दीनमित्र. तर योग्य उत्तर आहे याचं प्रभाकर. त्याच्यानंतर पहा मित्रांनो, पाचवा क्वेश्चन, पुण्यात सार्वजनिक सभेची स्थापना डॅश यांनी केली? पर्याय न्यायमूर्ती ग रानडे, दुसरा आहे लोकहितवादी, तिसरा आहे ग आगरकर, चौथा आहे ग जोशी. याचं जे योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती ग रानडे. त्याच्यानंतर सहावा क्वेश्चन पहा, श्रद्धानंद छात्रालय डॅश यांनी सुरू केले आहेत? पर्याय छत्रपती शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, धोंडो केशव कर्वे, चौथा आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते डॉक्टर पंजाबराव देशमुख हे आहे. श्रद्धानंद छात्रालय डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी सुरू केले. त्याच्यानंतर बघा सातवा क्वेश्चन, बॉम्बे असोसिएशनची स्थापना डॅश यांनी केली? पर्याय बघा, डॉक्टर पंजाबराव देशमुख, डॉक्टर भाऊ दाजी लाड, तिसरा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चौथा आहे आप्पाशास्त्री खांडिलकर. याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे डॉक्टर भाऊ दाजी लाड. तर बॉम्बे असोसिएशनची स्थापना डॉक्टर भाऊ दाजी लाड यांनी केली आहे. त्याच्यानंतर आठवा क्वेश्चन पहा मित्रांनो, सत्यशोधक समाजाची स्थापना डॅश यांनी केली? पर्याय महात्मा ज्योतिबा फुले, दुसरा आहे राजा राममोहन राय, तिसरा आहे स्वामी दयानंद सरस्वती, चौथा आहे न्यायमूर्ती रानडे. तर याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे महात्मा ज्योतिबा फुले यांनी काय केली? सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्याच्यानंतर नववा क्वेश्चन पहा मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या महामार्गावर खंबाटकी घाट लागतो किंवा आहे? तर पर्याय बघा, मुंबई पुणे, दुसरा आहे मुंबई गोवा, तिसरा आहे मुंबई आग्रा, चौथा आहे पुणे बंगळूर. तर याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते पुणे बंगळूर या मार्गावर काय खंबाटकी घाट लागतो. त्यांच्यात 10वा क्वेश्चन पहा, महाराष्ट्रात मिठाचा सत्याग्रह डॅश येथे झाला? पर्याय संगमनेर, रत्नागिरी आणि मालवण, दुसरा आहे वडाळा मालवण शिरोडा, तिसरा आहे शिरोळा संगमनेर ठाणे, चौथा आहे कल्याण मालवण शिरोडा. याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते वडाळा मालवण आणि शिरोडा हे दुसऱ्या नंबरचं आहे ते आहे. त्याच्यानंतर पहा मित्रांनो 11वा क्वेश्चन, महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, खालीपैकी कोणते शहर आहे कृष्णा व पंचगंगा नद्यांच्या संगमावर आहे? पर्याय कराड पहिलं, दुसरं आहे कोल्हापूर, तिसरं आहे नरसोबाची वाडी, चौथा आहे सातारा. त्याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे नरसोबाची वाडी. तर जे बघा नरसोबाची वाडी ही कृष्ण व पंचगंगा नद्यांच्या संगमावर वसली आहे. 12वा क्वेश्चन पहा मित्रांनो, खडकवासला विधानसभा मतदारसंघ हा कोणत्या लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे? पर्याय बघा, पुणे, दुसरा आहे बारामती, तिसरा आहे सातारा, चौथा आहे मावळ. याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे बारामती विधानसभा मतदारसंघाचा भाग काय आहे खडकवासला. त्याच्यानंतर पहा 13वा क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दैनिक तापमान कक्षा सर्वात जास्त आहे? इथं सर्वात जास्त विचारलं आहे.
पुन्हा एकदा क्वेश्चन आहे का, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दैनिक तापमान कक्षा सर्वात जास्त आढळते? पर्याय पहिलं सातारा, दुसरा आहे आंबोली, तिसरा आहे अलिबाग, चौथा आहे नागपूर. याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे नागपूर. त्याच्यानंतर 14 क्वेश्चन पहा मित्रांनो, राष्ट्रीय चित्रफित संग्रहालयाचे मुख्य केंद्र खालीपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय मुंबई पहिलं, दुसरं आहे औरंगाबाद, तिसरं आहे कोल्हापूर, चौथा आहे पुणे. याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे पुणे. तर पुणे या ठिकाणी काय आहे, राष्ट्रीय चित्रफित संग्रहालयाचे काय मुख्य केंद्र आहे. त्याच्यानंतर 15 क्वेश्चन पहा मित्रांनो, तिसरे इंग्रज मराठा युद्धात मराठ्यांचा सेनापती कोण होता? पर्याय पहिला त्र्यंबकजी डेंगळे, दुसरा आहे गंगाधर शास्त्री, तिसरा आहे बाप्पू गोखले, चौथा आहे यशवंत होळकर. याचं जे योग्य उत्तर मित्रांनो ते आहे बाप्पू गोखले. तर जे तिसरे इंग्रज मराठा युद्ध झाले बघा, यामध्ये सरसेनापती कोण होते? बाप्पू गोखले हे होते. त्यानंतर 16 क्वेश्चन पहा मित्रांनो, महाराष्ट्राचे एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? पहिलं पर्याय 4, दुसरा आहे 5, तिसरा आहे 7, चौथा आहे 6. याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे 6. तर महाराष्ट्राचे एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? तर ते 6 आहेत. त्याच्यानंतर बघा 16 क्वेश्चन, 17 क्वेश्चन पहा मित्रांनो, इसवी सन 1857चा उठाव नागपूर येथे अयशस्वी का झाला? तर याचे जे कारण कोणते होते? तर पर्याय बघा पहिलं नागपूर येथे राष्ट्रवादी भावनेचा अभाव होता, दुसरा आहे ब्रिटिशांकडे आधुनिक शस्त्रास्त्रे होती, तिसरा आहे नागपुरामध्ये एका वाक्यता नव्हती, चौथा आहे नागपूरची राणी बायकाबाई ही ब्रिटिशांच्या एकनिष्ठ राहिली. याचं योग्य उत्तर मित्रांनो ते चौथं आहे, नागपूरची राणी बायकाबाई ही काय ब्रिटिशांच्या एकनिष्ठ राहिली होती, त्यामुळे काय झालं नागपूरचा उठाव 1857मध्ये अयशस्वी झाला होता आणि याचं एक महत्त्वाचं कारण होतं. त्याच्यानंतर 18 क्वेश्चन आहे, विष्णू शास्त्री पंडित यांनी कोणत्या वृत्तपत्रातून विद्वांच्या दुःखांना वाचा फोडली? विष्णू शास्त्री पंडित. पहिलं पर्याय बघा संवाद कौमुदी, दुसरा आहे पुन्हा ऑब्झर्वर, तिसरा आहे सुधारक, चौथा आहे इंदू प्रकाश. तर याचं जे योग्य उत्तर मित्रांनो ते आहे इंदू प्रकाश. तर इंदू प्रकाश या वृत्तपत्रातून विष्णू शास्त्री पंडित यांनी काय केलं? विद्वांच्या दुःखांना वाचा फोडली होती. त्यानंतर 19वा क्वेश्चन पहा, महाराष्ट्रातील पहिल्या बंडखोर विचारवंत ज्यांनी स्त्री पुरुष तुलना नावाचा ग्रंथ लिहिला त्यांचे नाव काय आहे? पर्याय बघा रमाबाई रानडे पहिलं, दुसरं आहे ताराबाई शिंदे, तिसरं आहे सावित्रीबाई फुले, चौथा आहे पंडिता रमाबाई. याचं जे योग्य उत्तर मित्रांनो ते ताराबाई शिंदे यांनी काय केलं? स्त्री पुरुष नावाचा काय ग्रंथ लिहिला होता, यामध्ये बंडखोर विचारवंत यांच्या विरुद्ध काय केलेली वाचा फोडली होती. त्यानंतर 20वा क्वेश्चन पहा मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात लांब आणि प्रमुख नदी कोणती आहे? पर्याय पहिलं नर्मदा, दुसरा आहे तापी, तिसरा आहे भीमा, चौथा आहे गोदावरी. जे याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे गोदावरी. तर गोदावरी ही नदी महाराष्ट्रातील सर्वात लांब आणि प्रमुख नदी आहे. त्यानंतर 21वा क्वेश्चन पहा, महाराष्ट्र राज्यात सर्वात कमी लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पहिलं ठाणे, दुसरं आहे औरंगाबाद, तिसरा आहे रायगड, चौथा आहे सिंधुदुर्ग. याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते सिंधुदुर्ग. तर सिंधुदुर्गमध्ये काय आहे? सर्वात कमी लोकसंख्या आहे आणि सर्वात जास्त लोकसंख्या कुठे येते? ती ठाण्यामध्ये, आणि सर्वात कमी लोकसंख्या ही सिंधुदुर्गमध्ये आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन पहा 22वा, खालीलपैकी कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केले नव्हते? पर्याय पहिले सुधाकर, दुसरा आहे जनता, तिसरा आहे समता, चौथा आहे प्रबुद्ध भारत. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते सुधाकर. तर सुधाकर कोणी लिहिलं नव्हतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं नव्हतं. त्यांनी जनता, समता आणि प्रबुद्ध भारत नावाचे वृत्तपत्र सुरू केले होते आणि त्याचं लिखाण करीत होते. त्यानंतर 23वा क्वेश्चन, सेकंड लास्ट क्वेश्चन आहे मित्रांनो, डॉक्टर इंदिरा आहुजा तर खालीपैकी कोणत्या क्षेत्रातील तज्ज्ञ समजल्या जातात? पहिला आहे स्त्रीरोग, दुसरा आहे वारली चित्रकला, तिसरा आहे नृत्य क्षेत्र, चौथा आहे समाजकार्य. त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो स्त्रीरोग. तर डॉक्टर इंदिरा आहुजा ह्या काय आहेत? जे स्त्रीरोग आहे यांच्याशी रिलेटेड तज्ज्ञ मानले जातात. त्यानंतर शेवटचा क्वेश्चन, महाराष्ट्रातील हळद आणि आले यांचे उत्पादन करणारे जिल्हे कोणते आहेत? पहिला पर्याय बघा सातारा आणि सांगली, दुसरा आहे कोल्हापूर आणि पुणे, तिसरा आहे परभणी आणि नांदेड, चौथा आहे कोल्हापूर आणि सोलापूर. याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो सातारा आणि सांगली जे पहिले आहे बघा ते. तर बघा मित्रांनो त्यानंतर आपल्या व्हिडिओचं सेक्शन येथे संपला मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना. आणि जी मेगा भरती चालू आहे किंवा जे येणारे एक्झाम आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे, त्यामुळं तुम्ही आपल्या मित्रांना नक्की शेअर करा, त्यांचाही फायदा होईल. तर आपला व्हिडिओ इथे संपला मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करून आणि व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा.
थँक्यू मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय भारत.